तर दमानिया यांना नावं कुठून मिळतात कल्पना नाही. अजून काही नावं आणि फोटो समोर येतील असं मंत्री सरनाईक यांनी म्हटलेलं आहे. खरात प्रकरणी एसआयटीची स्थापना केलेली आहे. याबाबत मुख्यमंत्री निर्णय घेतील असंही सरनाईक यांनी म्हटलंय. माझं नाव आहे की नाही त्यामुळे काय आहे, अंजली दमानियाला ही सगळी नावं कुठनं मिळतात याची मला कल्पना नाही आहे. अजूनही काही लोकांची नावं येतील, काही लोकांचे फोटो येतील, ठीक आहे. बघा, या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी SIT स्थापन केलेली आहे. SIT स्थापन करून जास्तीत जास्त चौकशी करण्याची भूमिका ही राज्य शासनाची आहे आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची असल्याकारणानं ते ह्यावर योग्य तो निर्णय घेतीलच. परंतु शेवटी कोण कोणाची नावं घेतो, कोण कोणाचं नावं घेत नाही, त्यावर चौकशी अवलंबून नसते.